काय ग भाकरी करायला लागल्यास? होय. तिथं पण काम करायचं, इथं पण भाकरी करायच्या आहेत. का ग मी केले असते की. असू दे की, मम्मीला असून नाही मग आपण मदत करायची. आपण आले की आपण करायचं. होय. माणूस काही कामानं मरत नसते ग. कामानं बरत नाही. नाही, माणूस कामानं मरत नसते. एकदम गोल भाकरी आली की. तुला कोण शिकवल्यात भाकरी? मम्मीनं मम्मीने शिकवल्यात? मम्मीनं आणि जयाची होय. म्हणजे आमची शेजारी, हो? आपले शेजारी आली. हा. ती मला ना शेवटची भाकरी करायला द्यायची. हा. मम्मी देत नव्हती खरं मला ना जयाची शेवटची भाकरी करायला ठेवायची. आणि मी काय पण करू दे, मला काय बोलत नव्हती. होय. नाही, तिने मला भाकरी शिकवल्यात, मग मम्मीने शिकवली. भारी की.